Welcome to the next topic, that is Unit 3 and remaining part of Unit 3, that is the multi-threading programming. It is an important concept and features of Java. It has many practical applications. What is multi-threading programming? How does it executed? What are the features of multi-threading? How does it is executed? We will see in this lecture. Covering today's lectures, the contents of the today's topic is what is thread means. Java thread means, and the main thread, creating a thread. There are multiple thread. What are the functions? If it is opening and closing braces, this means it is a function. Is, allow and join function. What are the thread priorities, synchronizations, and there are some features of thread or the function that has been executed on the thread, that are the suspending, resuming, stopping the threads. First of all, we are going to continue what is with the thread and multi-threading. A thread is a simple program. A thread is a simple program, and multi-threading means running simultaneously multiple program, that is called as multiple threading or multi-threading. A single threaded programs like class ABC, void main, and the things we are going to execute it, this will be the single thread. And again another thread, that is the ABC, and again another thread or class E, F, G on with that we are going to continue with it. जर याच्यामध्ये आपण ए बी सी क्लास घेतला, परत ई एफ एक क्लास घेतला, परत असे व्हेरियस क्लास घेतले आणि क्लासमध्ये वेगवेगळ्या बॉडीज घेतल्या. समजा मला एक क्लास घ्यायचा आहे, एका क्लासमध्ये मला काय करायचं आहे, 1 ते 5 नंबर प्रिंट करायचे, दुसऱ्या क्लासमध्ये मला 5 ते 10 प्रिंट करायचे, तिसऱ्या क्लासमध्ये मला 10 ते 15 करायचे, चौथ्या क्लासमध्ये मला 15 ते 20 करायचे. म्हणजे माझे किती क्लास झाले? 4 क्लास. आणि व्हॉट इज मल्टी थ्रेडिंग मीन्स अ सिंगल प्रोग्राम, स्मॉल प्रोग्राम, म्हणजे त्याला आपण थ्रेड म्हणतो. आणि मल्टी थ्रेडिंग मीन्स एकापेक्षा जास्त जे प्रोग्राम असते आपण त्याला काय म्हणणार? मल्टी थ्रेडिंग म्हणणार. मग एक्झाम्पल घेताना कसं घेतलेलं आहे? एक सिंगल थ्रेडेड प्रोग्राम घेतलेला आहे, क्लास ABC, त्याच्यामध्ये एक फंक्शन घेतलं आणि त्याचा एक पार्ट, म्हणजे हा एक थ्रेड झाला. असा आणखीन एक थ्रेड, आणखीन एक थ्रेड. मग सायमल्टेनियसली आपण यांना सगळ्यांना काय करणार? एक्झिक्युशन करणार. त्याला आपण काय म्हणणार? मल्टी थ्रेडिंग. मग यांनी काय काय यूज होतं? मग CPUचा टाईम जो आपण लागणार आहे आपल्याला, CPUचा एक्झिक्युशन टाईम, तो पण आपल्याला वाचतो. कोणाकोणाला एक्झिक्यूट करायचं आहे तर CPU ऑटोमॅटिकली त्यांना एक्झिक्यूट करतो. लाईकवाईज जर तिघांची रेस आहे, तर तिघांच्या रेसमध्ये कोणी पण कधी ॲक्टिव्ह होणार, कोणी कधी पळणार, कोणी थांबणार, कोणी पळणार, हे डिपेंडेंट ऑन दॅट थ्रेड किंवा जो पण काही समोरचा इन्स्ट्रक्टर आहे त्याच्यावर डिपेंडेंट असणार. समजा एखादा इन्स्ट्रक्टर तो म्हणला एच पळ तर ए पळणार, बी पळ तर बी पळणार, सी पळ सी पळणार, सीला थांब म्हणलं बी पळणार, ए पळणार. म्हणजे हे जे CPUचं टाईम आपल्याला जे एक्झिक्यूट करायचं आहे ना, त्याच्यावर आपला सगळा एक्झिक्युशन्स टाईम डिपेंड असतो. व्हॉट इज एक्झिक्युशन टाईम? प्रोग्राम जेव्हापासून आपण रन करतो आणि आउटपुट येईपर्यंत जो टाईम असतो त्याला आपण काय म्हणणार? एक्झिक्युशन टाईम. हे सगळं इन्क्रीज करण्यासाठी आपण मल्टी थ्रेडिंग यूज करतो. म्हणजे आपण मल्टी थ्रेडिंग म्हणजे काय, की वेगवेगळ्या प्रोसेस आपण CPUला देतो आणि CPU त्यांना काय करणार? एक्झिक्यूट करणार. दॅट इज द मल्टी थ्रेडिंग. आता जसं त्यांनी ABC क्लास घेतला आहे, तर ABC क्लास घेतल्यानंतर काय करणार? एक ABC क्लास, परत आणखीन एक C क्लास, परत आणखीन एक B क्लास, परत A क्लास, व्हॉट एव्हर इट विल बी. त्याचं काही नाव असू शकतं. असं काही नाही की त्याचं कंपल्सरी ABCच नाव असावं, की नाव काही पण असू शकतं. आपण असे 4 स्मॉल प्रोग्राम घेतले आणि त्यांना ॲट अ टाईम आपण एक्झिक्यूट करणार. आता जसं आपण आता पहिले प्रोग्राम घेतला असता, समजा आपण डायरेक्ट आता जनरल एक प्रोग्राम घेतला, क्लास एमध्ये आपण 4 नंबर प्रिंट केले, 1 to 4, आणि त्याच्यानंतर आपण परत 5 पासून पुढचे नंबर प्रिंट केले, परत 10 पासून आपण पुढचे नंबर प्रिंट केले. हे चारही प्रोग्राम जर आपण लिहिले आणि रन करायला लागलो ना, तर यांचं एक सिस्टीम असतं, वे टू वे. म्हणजे पहिला एक्झिक्यूट होणार, नंतर दुसरा एक्झिक्यूट होणार, नंतर तिसरा एक्झिक्यूट होणार आणि नंतर चौथा एक्झिक्यूट होणार. म्हणजे ऑर्डरनी एक्झिक्यूट होणार हे सगळे चारही. तर हे यांची ऑर्डर फिक्स नसती. यांची ऑर्डर जर फिक्स नसली, कोणी CPUच्या वेळेनं कोणी कधी एक्झिक्यूट होणार, तर त्याला आपण काय म्हणणार? मल्टी थ्रेडिंग. म्हणजे आपण काय करतोय, जेव्हा आपण असा सिंपल प्रोग्राम लिहिला, सिंपल प्रोग्राम लिहिल्यानंतर कसं एक्झिक्यूट होतं? पहिला एक क्लास एक्झिक्यूट होतो, नंतर दुसरा, नंतर तिसरा, नंतर चौथा. जशा ऑर्डरमध्ये आपण लिहिलेलं आहे तसं एक्झिक्यूट होणार. पण जेव्हा आपण काय करणार? मल्टी थ्रेडिंग यूज करतो ना, तेव्हा कोणताही क्लास कधी एक्झिक्यूट होतो ऑन द बेसिस ऑफ CPU. CPUचा टाईम युटिलायझेशनमध्ये कधी कोणता थ्रेड कधी एक्झिक्यूट होईल सांगता येत नाही. आपण हे 4ला आपण सांगू शकत नाही. जर आपण सिंपल प्रोग्राम घेतले तर ते लाईनीने एक्झिक्यूट होणार, 1 2 3 4. आणि जर आपण
त्यांना थ्रेडिंगने यूज जर केला, पण थ्रेडिंगने जर आपण केलं तर कोणता कधी एक्झिक्यूट होईल, पहिला ए एक्झिक्यूट होईल, नंतर बी एक्झिक्यूट होऊ शकतो, नंतर डायरेक्ट डी एक्झिक्यूट होईल, नंतर परत बी एक्झिक्यूट होईल, नंतर सी एक्झिक्यूट होईल, नंतर ए एक्झिक्यूट होईल, ते आपण सांगू शकत नाही. मग मल्टीथ्रेडिंगचा प्रोग्राम जेव्हा पण आपण रन करतो ना फर्स्ट टाइम, तेव्हा वेगळं आउटपुट येतं, परत नंतर जेव्हा आपण परत कंपाईल करतो परत रन करतो परत वेगळं आउटपुट येतं. मग व्हॉट इज मल्टीथ्रेडिंग? सिंपल जे प्रोग्राम आहे, स्मॉल प्रोग्राम, ते आपण ॲट अ टाइम काय करतो, एक्झिक्यूट करतो, त्याला आपण काय म्हणणार, मल्टीथ्रेडिंग म्हणणार. मग जसं आता ऑपरेटिंग सिस्टीम आहे, ऑपरेटिंग सिस्टीममध्ये जेव्हा प्रोसेस येतात ना सी पी कडे काय एक्झिक्यूट करण्यासाठी, तर त्यांना प्रायोरिटी दिलेलं असतं. मग त्याच्यात राऊंड रॉबिन अल्गोरिदम आहे, टाइम स्टॅम्प अल्गोरिदम आहे, किंवा वेगवेगळे अल्गोरिदम आहे. मग ते कसं करतं, राऊंड रॉबिन अल्गोरिदम असो किंवा टाइम स्टॅम्प असो, टाइम स्टॅम्प मीन्स प्रत्येक प्रोसेसला त्यांनी टाइम दिलेला आहे, प्रत्येक प्रोसेसला 1 मिनिटाचा टाइम दिलेला आहे, त्यांनी त्याच्यात एक्झिक्यूट करायचं, काम राहिलं तर ते तसंच पेंडिंग राहणार, एक्झिक्यूट झाला तर संपला विषय, तो 1 मिनिट त्याला एक्झिक्यूट राहणार. मग असे सगळ्या प्रोसेसला सी पी यू टाईम देतो. आणि मल्टीथ्रेडिंगचं कसं असतं की जेवढे पण प्रोग्राम असते हे ॲट अ टाइम रन होणार, मग ज्याला एक्झिक्युशनला टाइम भेटला तो रन होऊन जाणार. मग आपण तिथं प्रिडिक्ट नाही करू शकत ए क्लास होणार का बी क्लास होणार का सी क्लास होणार का डी क्लास होणार. पण जर आपल्याला त्यांना लाईनीने एक्झिक्यूट करायचं असेल तर त्याला आपल्याला प्रायोरिटी द्यावं लागणार. मग त्याला म्हणतो आपण प्रायोरिटी ऑफ थ्रेड. ठीक आहे. आता आपण स्टार्टिंगला करताना आपण सगळ्यात पहिले त्याचं लाईफ सायकल चेक करणार. लाईफ सायकल चेक केल्यानंतर आपण कसं एक्झिक्यूट होतो ते चेक करणार. आणि मे बी ह्या लेक्चरमध्ये किंवा नेक्स्ट लेक्चरमध्ये मी तुम्हाला डायरेक्ट प्रॉपर एक्झिक्यूट करून दाखवेल की हाऊ मल्टीथ्रेडिंग प्रोग्राम रन्स. मग मल्टीथ्रेडिंग रन करण्यासाठी एक 2 गोष्टी इम्पॉर्टंट आहे. एक तर तुम्हाला थ्रेड जो क्लास आहे, इनबिल्ट क्लास, त्याला एक्सटेंड करणं नेसेसरी आहे. आणि दुसरं आहे की त्याच्यामध्ये पब्लिक व्हाईड जी रन मेथड आहे, ही रन मेथड कंपल्सरी तिथे यूज करावं लागणार. पब्लिक वाईड रन ही यूज करावं लागणार म्हणजे लागणार. ह्या 2 मेजर मेजर थिंग्स आहे किंवा मेजर्स टेक नोट आहे की त्याच्यामध्ये एक तर थ्रेड क्लासला एक्सटेंड करावंच लागणार, आणि दुसरं एक की व्हाईड मेन म्हणजे पब्लिक व्हाईड मेन आहे. जसं आपण पब्लिक व्हाईड रन मेथड आहे, ही रनच मेथड घ्यावं लागणार आपल्याला, दुसरी कोणतीच मेथड घ्यावं लागणार नाही. लाईकवाईज पब्लिक प्रोग्राम, ह्या प्रोग्राममध्ये shuffle this. ठीक आहे. हा आपला मेन थ्रेड आहे. मेन थ्रेड नंतर ए बी आणि कोणता थ्रेड आहे आपल्याकडे, सी थ्रेड आहे. तर जेव्हा आपण स्टार्ट होणार, हे तिन्ही पण ॲट अ टाइम स्टार्ट होणार, ए बी आणि सी. कधी? जेव्हा आपण थ्रेडनी करणार, तर तिथं आपण सांगू शकत नाही ए एक्झिक्यूट होणार का बी एक्झिक्यूट होणार का सी. जसं जसं ज्याला सी पी यूचा टाईम एक्झिक्यूट होईल किंवा जसं जसं त्याला सी पी यूचा टाईम भेटेल तसा तसा तो एक्झिक्यूट होईल. ही त्यांची त्याच्यानंतर व्हॉट इज थ्रेड? थ्रेड इज अ अल्टरनेटिव्ह फॉर्म टू द प्रोसेस. थ्रेडचं एकच दुसरं नाव डायरेक्ट प्रोसेस असणार आहे. ऑफ शेड्युलेबल युनिट ऑफ कॉम्पिटिशन. Thread model, each thread is associated with processor. Thread is an entity that executes relying on the code and resources and holding by the associated process. म्हणजे कोडवर आणि रिसोर्सवर डिपेंड असणार तुमचा की काय एक्झिक्युशन करायचं, आणि रिसोर्स जो तुम्हाला टाइम देणार आहे त्याच्यावर डिपेंड असतं. Several threads could be associated with a single process. Those threads shares the code and resource of the process. जो थ्रेड आहे तो सिंगल प्रोसेस असू शकता की मल्टिपल प्रोसेस, एका प्रोसेसमध्ये मल्टिपल थ्रेड्स पण असू शकता, ते शेअर करणार रिसोर्स. थ्रेड्स allocates the parts of the processes resources of its need. A thread has its own data and status. Control is a normal program usually follow a single thread of execution. What is the differentiate threads from normal process is the shared memory objects, which is visible all thread and multi-threading. These are the theory part that I have already explained ki what is thread and what are the things are included in thread. What is multi-threading? Multi-threading is a Java process executing multiple threads at a time. Multiple threads means multiple program at a times we are running. Multi-threading program contains 2 or more parts that can run concurrently. So multi-threading is a specialized form of multitasking. There are 2 distinct types of multitasking: process-based and thread-based. It is important to understand the difference between the two. Process-based multitasking is a feature allow your computer to run 2 or more programs concurrently. For example, you can simultaneously download a file, play a song, and write a program. A thread-based multitasking environment, the thread is the smallest unit of dispatchable code, which means that the single program can perform 2 or more tasks simultaneously. For instance, text editor can format text at the same time
uh, that is the printing, as long as these two action has been performed by two separate threads. थ्रेड आणि प्रोसेसमध्ये काय फरक आहे? थ्रेड हा खूप स्मॉल वेट असतो, प्रोसेस ही खूप लार्ज वेट असते. जर आपल्याला प्रोसेसने काही काम करायचं असेल तर प्रोसेस ही थोडं लार्ज वेट असते. त्यांना कम्युनिकेशनमध्ये पण ज्या गोष्टी लागतात त्याला हेवी कॉस्टिंग किंवा हेवी कॉम्पिटिशन लागतं. आणि थ्रेड हा खूप लाईट वेट असतो. त्याचा प्रोसेस आणि थ्रेड हा त्याचं कम्युनिकेशन, त्याचं एक्झिक्युशन हे खूप कमी स्पेसमध्ये होतं. म्हणून हे मल्टीथ्रेडिंग एक्झिक्युशनमध्ये आणलेलं आहे. Advantages of multi-threading: multitasking threads requires a less overhead than multitasking process. As I have explained, processes are heavyweight tasks that require their own separate address space. Context switching from one process to another is also costly. Threads, on the other hand, are lightweight. They share the same address space and cooperatively share the same heavyweight process. Inter-thread communication is cheaper, and context switching from one thread to the next is low cost. It doesn't block the user because the threads are independent and you can perform the multiple operation at the same time. I explained in details that what is the multi-threading and advantages of that. The program in Java can be divided into two multiple parts called as threads. The threads is lightweight subprocess, the smallest unit of processing. It is a separate path of execution. Threads are independent. If there are occurs exception in one thread, it doesn't affect. Major part of also thread is independent of each other. Means it is not dependent on if A process is ends then B process is starts. It is independent of each other. These are the advantages. That is lightweight. Communication is low cost. Context switching is low cost, and it is lightweight to operate and having a small execution time. These are the life cycle of thread. If some thread is came, then it is in the part of a new, then we are going to start it means we are to initiate its process simultaneously. If one thread is there, then this is the part. If another thread is there, this have to follow these things. New thread, if you are going to start it, then it is in runnable process. If it is runnable process, then if it is running, then we have two choices. It will go in sleep mode or it will go in terminated mode. What is sleep mode or what is non-runnable mode? The things or the threads, if you are having a program of thread that has been saved in non-runnable mode, if it is if you want to run it, then it will go in runnable mode and will go in running. If it want to go don't go in running mode, and it will go into in terminate mode. जर न्यू मोडमध्ये आला तर तो रनेबल होणार. रनेबल असेल तर तो जर आपल्याला त्याला रन करायचा असेल तर तो डायरेक्ट काय होणार, रनिंगमध्ये जाणार. रनिंगमध्ये त्याला दोन चॉईस असणार. आणि व्हॉट इज अवेक, व्हॉट इज रिझ्यूम, व्हॉट इज नोटिफाय, व्हॉट इज स्लीप अँड ब्लॉक. स्लीप मीन्स जे कंटेंट आपल्याला सेव्ह करायचे आणि ते रिस्टोर करण्यासाठी आपण काय करणार, परत स्लीप मोडमध्ये करण्यासाठी आपण परत काय करणार, रिझ्यूम करणार. ते रिझ्यूम केल्यानंतर परत तो रनेबल मोडमध्ये जाणार, तिथून परत रनिंग होणार. आणि रनिंग झाल्यानंतर त्याला परत दोन चॉईसेस असणार. त्याला परत जर रन करायचं असेल तर तो नॉन रनेबलमध्ये जाणार, रनिंग असणार. परत त्याला रन करायचं असेल तर तो नॉन रनेबलमध्ये जाणार. जेव्हा त्याचा टाईम येईल तेव्हा तो रनेबलमध्ये येईल परत आणि परत रनिंग होईल. आणि जर त्याला टर्मिनेट करायचं असेल तर आपण डायरेक्ट काय करणार, त्याला टर्मिनेट करणार. दिस इज द लाईफ सायकल ऑफ थ्रेड, दॅट इज न्यू, रनेबल, रनिंग, non runnable and terminated. These are the life cycle that I have already explained. Threading mechanism means thread and it will be the my thread, runnable and my class. I will explain in program in details what are these things, how these are going to be running. In next lecture we'll have a live lecture. We'll go with the program of multi-threading. I will give a short description how it will work. जर मी काय करत असेल, समजा मी क्लास ए घेतला, मला जर त्याला थ्रेड बनवायचं असेल तर त्याला एक्सटेंड्स करावं लागणार थ्रेड क्लासने. थ्रेडचं टी कॅपिटल असणार, हा इनबिल्ड क्लास असणार, THREAD, थ्रेड. त्याच्यानंतर मी काय त्याला करणार, त्याला ओपन करणार. आणि जो पण काही कंटेंट मला मल्टिपल थ्रेडमध्ये सायमल्टेनियसली कॉन्करंटली वर्क करायचं असेल तर मला त्याला थ्रेड आणि जे काही मला प्रोसेस कॉन्करंटली रन करायची ना, त्या प्रोसेसला मला वाईड रन, पब्लिक वाईड रनमध्येच घ्यावं लागणार. मग मी काय करणार, मी एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. उद्याच्या प्रोसेसमध्ये मी काय करणार, मला काय करायचं आहे, 3 क्लास घ्यायचे. 3 क्लासमध्ये मी नंबर प्रिंट करणार आहे. मी नंबर प्रिंट करताना काय करणार, एक एचा ब्लॉक असेल ना तर एचे 1 ते 10, बीचे 1 to 10 आणि सीचे 1 to 10 नंबर प्रिंट करणार. याच्यासाठी मला 3 क्लास लागणार, 3 फॉर लूप लागणार. आणि 3 क्लासमध्ये ते तिन्ही क्लास एक्सटेंड्स करणार कोणाला, थ्रेडला. आणि हे तिन्हीचा जो फॉर लूपचा जो प्रोग्राम आहे तो तिन्हीचा प्रोग्राम पब्लिक वाईड रनमध्येच असणार. तर रन मेथडमध्ये मी सगळ्यात पहिला क्लास ए घेणार.
क्लास ए घेतल्यानंतर मी काय करणार, क्लास ए एक्सटेंड्स थ्रेड ओपन करणार, पब्लिक व्हाईड रन, त्याच्यामध्ये मी फॉर लूप घेणार 1 to 10 नंबरपर्यंत घेणार आणि प्रिंटमध्ये लिहिणार की हा माझ्या ए क्लासचे 1 to 10 आहे. सेम मी बी घेणार, बी क्लास एक्सटेंड्स थ्रेड करणार, त्याच्यामध्ये परत मी ओपनिंग करून पब्लिक व्हाईड रनमध्येच लिहिणार आणि सिस्टम डॉट आउट डॉट प्रिंट एल बीचे पण मी प्रिंट करणार, बीचं प्रिंट करणार, फॉर लूप लावणार जे 1 to 10, परत वरती आयचा लूप लावला, खाली जेचा लावणार आणि त्याच्यासमोर लिहिणार बीचे 1 to 10, म्हणजे हे बीचे 1 to 10 आहे. सेम मी सी सोबत करणार आणि तिन्ही मी रन करणार, तिन्ही मी स्टार्ट करणार. स्टार्ट केल्यानंतर काय होईल, त्याचं आउटपुट कसं असेल, एचा 1, बीचा 1 आणि सीचा 1 एक्झिक्यूट आपण असं अज्युम करू, असं होईल. नंतर परत जेव्हा एचा 1, बीचा 1, सीचा 1 होईल, त्याच्यानंतर जो 2चा पार्ट असू शकतो तो एचा असू शकतो, मे बी बीचा असू शकतो, मे बी सीचा असू शकतो, कोणाचा असू शकतो. मग मी बीचा कन्सिडर करतो, बीचा 2, सीचा 2 आणि एचा 2. जेव्हा 3चा नंबर येईल तेव्हा असं पण होऊ शकतं की एचे 1, 2, 3 एक्झिक्यूट होईल आणि मग सीचा 1 होईल आणि नंतर बीचा 1 होईल. ते कॉन्करंटली वर्क होणार, इट डिपेंड्स ऑन टोटली CPU. जेव्हा पण मी हे तिन्ही लूप एक्झिक्यूट करून प्रोग्राम रन करतो ना, कंपाईल करून, तेव्हा पहिल्यांदा आउटपुट येणार. मग मी परत त्याला काय करणार, कंपाईल करणार, परत रन करणार, परत वेगळं आउटपुट येईल. कारण की कोणाला CPUचा टाइम कसा भेटलेला रँडमली हे आपण सांगू शकत नाही. मग ह्याला जर प्रायोरिटी द्यायचं असेल तर आपल्याला थ्रेड प्रायोरिटी. सगळ्यांना जेव्हा आपण अशा पद्धतीने प्रायोरिटी देतो किंवा काहीच प्रायोरिटी देत नाही तेव्हा नॉर्मल प्रायोरिटी असते. एक तर मॅक्झिमम प्रायोरिटी असते, मिनिमम प्रायोरिटी असते. मॅक्झिमम ज्याला देतो आपण तो पहिले एक्झिक्यूट होणार, मिनिमम ज्याला देतो आपण तो लास्टला एक्झिक्यूट होणार. These are the multi-threading and practical associated with. We'll continue in next lecture. We'll have a live lecture. I will request or instruct all students to join the live lectures. Before joining the live lecture, everyone should go through this video and we'll have fun at performing the programming live. Okay, thank you.